विदेशी मद्याची बनावट झाकणे बनविणाऱ्या कंपनीवर कारवाई. राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे केलेल्या कारवाईत 5 जण अटकेत. भारतीय बनावटीच्या विदेशी मद्याची बनावट झाकणे बनविण्याच्या वसईतील कंपनीवर राज्य उत्पादन शुल्काच्या पथकाने कारवाई करत त्यांचा पर्दाफाश केला आहे. या प्रकरणात तब्बल 16,57,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एकूण 5 जणांना अटक करण्यात आली आहे. वसईतील गोखेवरे आणि चिंचपाडा येथे इंडस्ट्रियल इस्टेटमधील प्लॉट क्रमांक 9 मध्ये भारतीय बनावटीच्या विदेशी मद्याची बनावट झाकणे बनविण्यात येत होते. याबाबतची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. त्यानुसार उत्पादन शुल्क विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य उत्पादन शुल्काच्या वसई विभागाचे निरीक्षक दिलीप बामणे आणि त्यांच्या टीमनं सापळा रचून या ठिकाणी शनिवारी छापा टाकला. यावेळी भारतीय बनावटीच्या विदेशी मद्याची निर्मितीतील यंत्रसामग्री आणि झाकणे त्याचबरोबर इतर सामानही निदर्शनास आले. एकूण 16,57,700 रुपये किमतीचा हा सर्व मुद्देमाल असून उत्पादन शुल्क विभागातर्फे तो जप्त करण्यात आला आहे. तसेच या ठिकाणी कंपनीमधील झाकणे तयार करणाऱ्या व्यक्तीसह इतर 4 जणांना म्हणजेच एकूण 5 जणांना तत्काळ अटक करण्यात आली. तसेच त्यांच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला असून त्यांना न्यायालयात हजर केलं असता त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याचं वसई विभाग निरीक्षक दिलीप बामणे यांनी सांगितलं. या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक निरीक्षक एस आंबेडकर, दुय्यम निरीक्षक के आर खरपडे, व्ही जाधव, उदय शिंदे, ए पी नलावडे यांच्यासह इतरही सहभागी होते.